ॲथरच्या दमदार स्कूटर्स आता कुडाळमध्ये ॲथर 450 आणि ॲथर रिस्टा. आजच भेट द्या ॲथर शोरूम, मुंबई गोवा हायवे, कुडाळ, हॉटेल स्पाइस कोकणच्या समोर. संपर्क 9730 10 64 77. उदय सामंत यांनी संजय राऊतांच्या टीकेला उत्तर देताना प्रत्येकानं दिव्याखाली किती अंधार आहे तो बघितला पाहिजे असा टोला लगावलाय. पाहूयात. बच्चू कडू यांच्या एकूणच भविष्यात ते आमदार निवडून येऊ शकणार नाहीयेत म्हणून परिषदेवरती आता जात आहेत. आधी म्हटले पक्ष विलीन करायला मी काय मूर्ख आहे का, आणि आता स्वतः पक्षप्रवेश शिवसेनेत करत आहेत. यावरनं संजय राऊत बोलले. एक लक्षात घ्या, मी तुम्हाला अनेक वेळा सांगितलेलं आहे, आमच्या पक्षाची भूमिका आमच्या पक्षाची आहे. प्रत्येकानं दिव्याखाली अंधार स्वतःच्या किती आहे तो बघितला पाहिजे. स्वतःचं पहिलं बघितलं पाहिजे ना. आता दानवेंची उमेदवारी जाहीर झाल्यानंतर युबीटीमध्ये काय काय आहे, कोण कोण आम्हाला रात्रीत भेटले ते मी सांगत नाही, ते सांगत नाही. त्याच्यामुळे आपल्या दिव्याखाली अंधार किती आहे आपण बघितलं पाहिजे. सारखं उठसूट बच्चू कडूंवर टीका, एकनाथ शिंदे साहेबांवर टीका, ह्याच्यातनं काय. शेवटी आम्ही देखील माननीय संजय राऊत साहेबांना मतदान केलेलं आहे, बरोबर आहे की नाही. त्याच्यामुळे हे कुठेतरी असलं पाहिजे. म्हणजे सारखं सकाळी उठलं की एकनाथ शिंदे, पण ते चांगलं आहे. एकनाथ शिंदे साहेबांना कोण जर विसरत असेल तर हे परत आठवण करून देतं की नाही. आणि एकनाथ शिंदे साहेबांवर टीका केल्यामुळं काही वाईट होत नाहीये. एकनाथ शिंदे साहेबांचं वलय हे अजून मोठं होतंय आणि कदाचित त्याच्यासाठीच एकनाथ शिंदे साहेबांचं वलय मोठं होण्यासाठीच ते टीका करत असतील. परंतु त्यांनी बच्चूभाऊ सारख्या एका सर्वसामान्य कष्टकरी नेत्यावर टीका करणं हे फार चुकीचं आहे. स्वतःला जेव्हा काय पाहिजे असेल, बरोबर आहे की नाही, त्यावेळी सगळं चांगलं आहे. दुसऱ्याला द्यायची जेव्हा वेळ येते तेव्हा यांच्यात पोटात पोटसू उठतो. आता मला सांगा की मला हे पण आश्चर्य आहे की मी ज्या पक्षाचा आहे त्या पक्षातल्या व्यक्तीला काहीतरी मिळवून देण्यापेक्षा दुसऱ्या पक्षाच्या पक्षप्रमुखाला राज्यसभा द्या म्हणून सांगतात. त्याच्यातच सगळं आलेलं आहे. त्याच्यामुळे अंबादासजी दानवे यांना विधान परिषदेची उमेदवारी दिली, त्यांचं आम्ही स्वागत करतो, त्यांच्यावर आम्ही टीका नाही केली. पण त्यांना उमेदवारी दिल्यामुळं 3:30-4 वाजेपर्यंत कोण कोणाला भेटलेत हे अजून कोणाला माहिती नाही. ते लवकरच तुम्हाला